जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केलेलं आहे त्यावर तर आपण कोणताही पासवर्ड दिलेला नाही। तर भावांनो, तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओ भेटेल सेपरेट भावांनो, मी तुम्हाला बनवून दिलेला आहे। तो सर्वात अगोदर तुम्हाला बघून घ्यायचा आहे। त्यामध्ये ऑल मटेरियल कसं डाउनलोड करायचं आहे आणि भावांनो आपले बिटमार्क आणि शेक इफेक्ट तुम्हाला कशा प्रकारे अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करायचे आहे ते मी सांगितलेलं आहे। त्यानंतर भावांनो तुम्हाला आपली लागणारी अलाइट मोशन ॲप तुम्हाला विना वॉटरमार्कची कशा प्रकारे डाउनलोड करायचे ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे भावांनो। तर तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधला व्हिडिओ बघून घ्यायचा भावांनो। त्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवरती कधीच कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही। तर आय होप भावांनो तुम्हाला समजलं असेल। तर टाइम वेस्ट न करता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। तुला सांगतै रे ठाम करतै रे राजकुमारी मेरे बाबांची सांग मर्जी ठेवशील का रे त्यांची जावई बनशील ना माझ्या घरांचं खूळ लागल ओ खूळ लागल मला रे तुझ्या या प्याऱ्या मनाचा खूळ लागल मला पण तुझ्या या प्याऱ्या मनाचा ओके, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगायचे तुम्हाला। तर सुरुवातीला काय करायचं, आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करून टाकायचे। तर तुम्हाला आपलं कुठे मिळणार आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा भेटून जाईल तुम्हाला। आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपण वेबसाईट दिलेली आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पहिल्याच क्रमांकाला डायरेक्ट अलाइट मोशन डाउनलोड करू शकता तुम्ही। त्यामध्ये तुम्हाला वॉटरमार्कसुद्धा पाहायला मिळणार नाही। त्यानंतर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्टसुद्धा दिसेल, दोन्ही तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत ना। सुरुवातीला आपले जे काही बिटमार्क आहे ते अशा प्रकारे आपल्या इथे ओपन करून घ्यायचे। त्यानंतर बघू शकता अशा प्रकारची आपली तुम्हाला बिटमार्क सुरुवातीला दिसेल। त्यानंतर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला, त्यामध्ये काही विषय नाही, तुम्ही करूनच घ्याल। त्यानंतर प्रत्येक अकाउंटला क्लिक करून घ्यायचे, इमेज आणि व्हिडिओ आणि ते विवॉल्व करायचे। त्यानंतर आपला जो काही प्रोजेक्ट आहे बघू शकता, हा आपला प्रोजेक्ट असणार आजचा। तर सुरुवातीला आपल्याला आपली जी काही लिरिक्स आहे तर त्या फोल्डरमध्ये ॲड करायचे विसरलेलो मी, ठीक आहे। तर बघू शकता आपली लिरिक्स अशा प्रकारची असणार आहे, याच्यावरती ॲडसुद्धा नाही, तुम्हाला डायरेक्ट ॲड करायचे। एकदम खतरनाक व्हिडिओ होणार आहे आणि समोर पण अशाच प्रकारचे बहुत जबरदस्त व्हिडिओ आणणार आहे मी। तर आपल्या अकाउंटला क्लिक करून घ्यायचं म्हणजे ते ॲड होऊन जाईल। त्यानंतर वरती तीन डॉटला क्लिक करायचं आणि फिल स्क्रीन झाल्यावर तुम्ही बोटांसुद्धा हलकंसं झूम आउट करू शकता, नाही केलं तरी चालेल। तर आपल्याला तसंच ठेवायचं आहे। त्यानंतर ह्या ॲरोला क्लिक करायचं म्हणजे 19-21ला आपण इथे असं कट करून घ्यायचं आहे। तर बघू शकता 19-21ला असं इथे म्हणजे 19-20ला ठेवायचं होतं, ठीक आहे। त्यानंतर कट करायचं, बघू शकता एवढं इकडलं काम झालं। इकडे तुम्हाला काय करायचं विषय नाही, आता तुम्हाला ऑलरेडी मी आपली जी काही लिरिक्स आहे ते बनवून दिलेली आहे। त्यानंतर 19 आणि 21च्या बीट लिहायचं आपल्याला। तर इथे प्लसच्या अकाउंटला क्लिक करायचे, त्यानंतर इमेज आणि व्हिडिओ आणि ते विवॉल्व करून घ्यायचे। तर विवॉल्व झाल्याच्यानंतर आपला प्रोजेक्टमध्ये यायचे तुम्हाला। तर इथे आपल्याला आपल्या जे काही इमेजेस आहे त्या इथे आपल्याला ॲड करायचे, ठीक आहे। तर आपण एखादी इमेज इथे चांगलीशी ॲड करून टाकू, ठीक आहे। तर सुरुवातीला एखादी जबरदस्त इमेज बघून घेतो मी, ठीक आहे। तर वेट करा तोवर, तर मी वेट बघून घेतो आहे। तर ही वाली घेऊ आपण, ठीक आहे। जबरदस्तच वाटत आहे। प्लसच्या अकाउंटला क्लिक करून घ्यायचं म्हणजे ते ॲड होऊन जाईल। त्यानंतर वरती तीन डॉटला क्लिक करायचं आणि फिल स्क्रीन। त्यानंतर तुम्ही बोटांसुद्धा असं म्हणजे झूम आउट करायचं आणि परफेक्ट मधात ॲडजस्ट करायचं आहे। तर बहुतच भारी वाटतं आहे मग पाहायला। त्यानंतर ह्या एरोला क्लिक करायचं आणि इथे कट करून टाकायचं, म्हणजे आपण 20-9ला कट करून घेतलेलं आहे। त्यानंतर अशाच प्रकारे आपल्याला आपल्या जे काही वाचलेले इमेजेस आहे त्या लवकर ॲड करून घ्यायचे। तर मी लवकर ॲड करून घेतो, व्हिडिओला पॉज करून घेतो आहे, नाहीतर व्हिडिओ खूप मोठं तुम्हाला मग त्रास जाईल व्हिडिओ बघायला शेवटपर्यंत। ओके, तर एंडिंगपर्यंत आपल्या इमेजेस ॲड झालेल्या बघू शकता तुम्ही। त्यानंतर आपल्याला पुन्हा रिटर्न यायचं कुठे, आपल्याला जे काही 19-21ची बिटमार्क आहे तिथे यायचं आहे। प्लसच्या अकाउंटला क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओ आणि ते विवॉल्व करून घ्यायचे। तर विवॉल्व झाल्याच्यानंतर प्रोजेक्टमध्ये यायचे पुन्हा। तर इथे का तुम्हाला निळ्या कलरची ब्लॅक शर्ट आणि ब्लॅक कलरची, जर आपण नेहमी ब्लॅकच कलरची यूज करतो आपण हेच करणार आहे। जर तुम्हाला हेवाली करायची असेल तरी करू शकता, विषयच नाही। त्यानंतर प्लसच्या अकाउंटला क्लिक करायचं हिला, त्यानंतर हे ॲड होऊन जाईल। वरती तीन डॉटला क्लिक करून फिल स्क्रीन करायचं आहे, एंडिंगला स्क्रॉल करून घ्यायचं आणि तुम्हाला ह्या ॲरोला क्लिक करायचे। बघू शकता अशा प्रकारे साईडला टच करून घेतल्यानंतर ते म्हणजे बॅक होऊन जाईल। त्यानंतर 19-21ला यायचं पुन्हा, प्लसच्या अकाउंटला क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओ आणि पुन्हा विवॉल्व करायचे। त्यानंतर आपल्या प्रोजेक्टून द्यायचे तुम्हाला। तर मी हे PNG तुम्हाला मी बनवून दिलेली आहे, खुळ लागलं मनाचं, ठीक आहे। त्यानंतर प्लसच्या अकाउंटला क्लिक करून घ्यायचं म्हणजे ते ॲड होऊन जाईल, एकदम भारी दिसतंय। मूव आणि ट्रान्सफर आहे, तिसऱ्या नंबरच्या ॲरोला क्लिक करून घ्यायचं आहे आणि थोडं उजवीकडे सरकवायचं, म्हणजे छोटं मोठं एवढं ठेवायचं आहे। पहिल्या नंबरच्या ॲरोला क्लिक करून आपल्याला असं इथे ॲडजस्ट करून घ्यायचे, बघू शकता एवढ्यात ठेवायचं आहे। थोडं छोटं पण करू शकता, काय विषय नाही। त्यानंतर एकदा बॅक करून एंडिंगला असं स्क्रॉल करायचं, बघू शकता असं। त्यानंतर ह्या ॲरोला क्लिक करायचं म्हणजे याची ड्युरेशन ॲटोमॅटिक शेवटपर्यंत वाढेल, बघू शकता एवढं काम झालेलं आहे।
पुन्हा रिटर्न त्याच बीटला यायचं, प्लसच्या आयकॉनला क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओ करायचं आहे. त्यानंतर आपला जो काही प्रोजेक्ट आहे त्यामध्ये यायचे तुम्हाला पुन्हा, आणि मी तुम्हाला हा इफेक्ट दिलेला आहे. तर बघू शकता हा वाला इफेक्ट इथे प्लसच्या आयकॉनला क्लिक करून त्याला ॲड करून घ्यायचं आहे. ब्लेंडिंग ऑपासिटी, लाईटन आणि इथे कलर डोडेज काय डोडेज वाटतं त्याला क्लिक करून घ्यायचं, म्हणजे ते परफेक्ट इथे म्हणजे मॅच होऊन जाईल, ॲडजस्ट होऊन जाईल. त्यानंतर रिडिंगला यायचं कुठं आपल्याला 31-29ला आणि हा इफेक्ट असा ट्रिम करून घ्यायचे. तर बघू शकता एवढं काम झालेलं आहे. फक्त आता आपल्याला इथे शेक इफेक्ट लावायचे राहिलेले आहेत. तर एकदा बॅक करायचं आहे आपल्याला. पुन्हा आपलं जो काही शेक इफेक्ट आहे तर शेक इफेक्टमध्ये यायचं थोडं लोडिंग घेतं, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारचे आपलं शेक इफेक्ट असणार आहे. त्यानंतर एक मिनटं आपले जे काही एंडिंगचे फोटो आहे, ठीक आहे. तर एंडिंगच्या फोटोला क्लिक सुरुवातीला इथून जायचं आहे, थोडा लॅग मारेल हा इफेक्ट आहे, ठीक आहे. 3 डॉटला क्लिक करून घ्यायचे आणि कॉपी इफेक्ट झाल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला पूर्णच बॅक झालेलं आहे, ठीक आहे. तर बॅक करून आपल्याला जो काही प्रोजेक्ट आहे बीटमार्कवाला आपण एडिट केला आता त्यामध्ये यायचे तुम्हाला सुरुवातीच्या 2 इमेजेस आपल्याला त्या सोडायच्या सध्या, आणि या छोटे छोटे त्यांना तर इफेक्ट लावायचे नाही, ठीक आहे. त्यानंतर आपली हे वाली बीटमार्क येईल. तर एक मिनटं आपली जे काही 22-1ची, ठीक आहे. तर ह्या इमेजला सोडायचं आहे. आपली हे जे 22-27ची आहे हिला आपल्याला हा इफेक्ट अशा प्रकारे इमेजला क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटला क्लिक करायचं आणि पेस्ट. तर बघू शकता अशा प्रकारे इफेक्ट लागलेला आहे. तर आपण जे काही सुरुवातीची इमेज आहे पहिली हिला सोडलं आहे, त्यानंतर हिला इफेक्ट लावला आहे. त्यानंतर आपली ही वाली जी इमेज आहे हिला सोडायची आहे. त्यानंतर म्हणजे एक इमेज सोडून आपल्याला हा इफेक्ट लावायची, ठीक आहे. तर इथूनपासनं तर एंडिंगपर्यंत मी लवकर लावून घेतो. ओके, तर एंडिंगपर्यंत लावून झालेला आपला इफेक्ट बघू शकता. त्यानंतर आपल्याला बॅक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपला जो काही शेक इफेक्ट आहे त्यामध्ये यायचे तुम्हाला. तर सुरुवातीला आपले जे काही इमेज आहे तिला क्लिक करून हिच्या ह्या इमेजचे आपल्याला इफेक्ट कॉपी करून घ्यायचे. कॉपी झाल्याच्यानंतर पुन्हा आपल्याला जो काही प्रोजेक्ट आपला तिथे यायचे 19-21च्या बीटला हे वाली सुरुवातीची इमेज हिला क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटला क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर बघू शकता इफेक्ट पेस्ट झालेला आहे. तर इमेजला क्लिक करायचं, हा इफेक्टमध्ये जायचं आहे. तर असं खाली खाली जायचे तुम्हाला. तर सर्वात खाली चॅनल रिमॅप RGB दिसेल तुम्हाला. तर बघू शकता इमेजचा कलर तुमचा हा डोळा बंद करतो मी असे ओरिजिनल असेल, ठीक आहे. जर तुम्हाला असंच ठेवायचे असेल तर हा डोळा बंद ठेवायचा आहे. जर तुम्हाला कलरफुल हवे असेल तर हा डोळा नेहमी सुरू ठेवायचा आहे. तर सेम हे तुम्हाला सांगितलं होतं मी, ठीक आहे. त्यानंतर हा इमेजला पण आपल्याला हा जे इफेक्ट लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला बॅक करायचं आहे. पुन्हा आपला जो काही शेक इफेक्ट आहे त्यामध्ये यायचं आहे. थोडं लोडिंग म्हणतो जास्त झालेलं आहे. तर आपली जे काही सेकंड इमेज आहे बघू शकता हिलासुद्धा सेम तसाच प्रकारचा इफेक्ट आहे. तर ह्या इमेजचे इफेक्ट पण आपल्याला अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचं आहे. पुन्हा आपला प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. त्यानंतर आपल्या जे काही आता वाचलेल्या सर्व इमेजेस आहे, ठीक आहे. तर वाचलेल्या आपल्याला इथूनपासून म्हणजे 22-1पासून जे काही एक इमेजेस असतील सर्व इमेजेसला आपल्याला सेम हाच इफेक्ट लावायचा आहे अशा प्रकारे. तर एंडिंगपर्यंत एक मिनटं तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. हे वाली इमेज आहे. तर एंडिंगपर्यंत लावून घ्यायचं आहे, तर मी लवकर लावून घेतो. ओके, तर एंडिंगपर्यंत सर्व इमेजेसला शेक इफेक्ट लावून झालेला आहे आणि आपला व्हिडिओसुद्धा पूर्णपणे तयार झालेला आहे. सिम्पली सुरुवातीला यायचं आपल्याला प्लसच्या आयकॉनला क्लिक इमेज आणि व्हिडिओ आणि इथे विवॉल्व करून घ्यायचे. पुन्हा प्रोजेक्टमध्ये यायचे. तर तुम्हाला इथे एक बॉर्डर ॲड करायची, ठीक आहे. जर तुम्हाला करायची असेल तरच करा, नाहीतर काय विषय नाही. प्लसच्या आयकॉनला क्लिक करून घ्यायचं म्हणजे बॉर्डर ॲड होऊन जाईल. वरती 3 डॉटला क्लिक करून फेटस करीन, एंडिंगला स्क्रॉल, त्यानंतर हॅरोला क्लिक. तर बघू शकता एकदम परफेक्ट आपली इथं बॉर्डर ॲड झालेली आहे. आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार झालेला आहे. व्हिडिओला सिम्पली सेव्ह करायचं आहे. वरच्या बाजूला ॲरो दिसतं त्यावरती क्लिक करायचं. व्हिडिओच्या बाजूला छोटासा ॲरो दिसेल त्यावरती क्लिक करायचं आणि फ्रेम रेट तुम्हाला नेहमी फुल ठेवायचं आहे. क्वालिटी अशी नेहमी फुल वाढवून ठेवायची. त्यानंतरच एक्सपोर्ट बटनावर डायरेक्ट क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्सपोर्टिंग व्हिडिओ होईल. अशा प्रकारे आपला व्हिडिओ सेव्ह व्हायला सुरू होतील. 1 मिनिटामध्ये सेव्ह होऊन जाईल, गॅरंटी आपली, ठीक आहे. त्यानंतर आय होप तुम्हाला आपला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.